वेलकम टू रश्मीज रसोई। सुरमई, पापलेट, बांगडा हलवा तर आपण नेहमीच खात असतो, पण आज आमच्या आगरी कोळी पद्धतीने खापी माशाचं कालवण कसं बनवायचं ही रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। आमच्या कोळी पद्धतीचं खापी मच्छीचं कालवण बनवण्यासाठी आपण ह्या 3 खापी मच्छी घेतल्या आहेत। तुम्ही बघू शकता अगदी ताज्या होत्या जाळांच्या, त्याच आपल्याला बाजारात मिळाल्यात म्हणून ठरवलं का चला तुमच्याबरोबर ही रेसिपी शेअर करूया। नंतर त्यासाठी आपण 2 ते 3 चमचे तेल वापरणार आहोत। आलं, लसूण, मिरच्या आणि कोथिंबीरचं वाटण करायचं आहे। नंतर हळद घेतली आहे अर्धा चमचा, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे। गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरणार आहोत। चिंच, लिंबा एवढी आपण भिजत घातले, त्याचा कोळ आपण वापरणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत। खापी मावऱ्याचं कालवण बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मिक्सरच्या भांड्यात हे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीर आहे ना असं रफलीच फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम फाईन पेस्ट नाही करायची, किंवा तुम्ही खलबत्त्यात चेचून घेतलत ना तरी चालेल। मिक्सरला हे मी फिरवून घेते। हे बघा अगदी जाडसरच आपण मिक्सरला असं हे फिरवून घेतलं आहे। आता ते खापी मावरं आहे ते कापून घेणार आहोत। ही खापी मच्छी कशी कापायची ते मी तुम्हाला दाखवते। थोडी काती ह्याला फिरवून घ्यायची, म्हणजे जी पण खवलं असतील ना ती निघतील व्यवस्थित। हे बघा तिन्ही खाप्या आपण कापून घेतल्यात आणि एकामध्ये तर ही बघा छानशी अशी गाबोळी पण निघाली आहे। आता लगेचच ह्याचं कालवण बनवायला सुरुवात करूया। कालवण बनवण्यासाठी आपण गॅसवर हे एक पातेलं ठेवलं आहे। ह्याच्यात 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं। आता फोडणीला आपण हे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरचा क्रश घालूया आणि असा जाडसरच करून घ्यायचा आहे। हा क्रश तेलावर थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे। क्रश परतून झालं की ह्याच्यामध्ये आपण हळद, नंतर आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे हा ऍड करूया। हळद आणि मसाला पण तेलावर छान आपल्याला असा परतून घ्यायचा आहे। हळद आणि मसाला तेलावर परतला ना का कालवणाला छान तरी येते। आता आपल्या गरजेप्रमाणे आपण ह्यात पाणी ऍड करणार आहोत। ह्या मिक्सरच्या भांड्यातच मी अगोदर पाणी घेतलंय। जवळपास 1 ग्लास एवढं पाणी मी ह्याच्यात घातलंय। आता चवीप्रमाणे मीठ ऍड करूया। तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या ह्या कालवणाला थोडी उकळी येते। आता ह्या स्टेजला हे चिंच जी आपण भिजत घातलेली ना पाण्यात ती ऍड करणार आहोत आणि उकळी यायची वाट बघायची आहे। आपल्या ह्या कालवणाच्या ग्रेव्हीला पण छान उकळी आली। आता ह्याच्यात आपण हे मावऱ्याचे पीस ऍड करूया। एक एक करून सर्व मावऱ्याचे तुकडे आपण ह्याच्यात घातलेत। थोडंसं कालवण हलवून घेते आणि लक्षात ठेवा कधी पण ना मच्छी ना असं कालवणात सोडली ना का खूप त्याला हलवायची नाही। आता झाकण ठेवूया आणि एक 8 ते 10 मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ही मच्छी आपल्याला शिजवून घ्यायची आहे। 8 ते 10 मिनिटं झालेत आपण ही मच्छी शिजत ठेवलेली। झाकण काढून बघूया। हे बघा बघूनच कळेल तुम्हाला का मावरं हे खापरीचं अगदी व्यवस्थित आपलं शिजलं गेलंय। आता गॅसची फ्लेम मी हाय करते। थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्याच्यात।
एक छानशी उकळी काढून घेऊया आणि झटपट असं आपलं हे खापरीचं आंबट किंवा खापरीचं कालवण तयार झालंय। उकळी पण छान आली। गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते आणि झाकण ठेवते ह्याच्यावर, म्हणजे थोडी वाफ कमी झाली का आपण हे कालवण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत। झटपट आणि चमचमीत ते पण बिना वाटणाचं हे खापरी माशाचं कालवण आपलं तयार झालं आहे। तुम्ही बघू शकता की किती व्यवस्थित ह्याची कन्सिस्टन्सी पण आहे। हे कालवण तुम्ही भाकरी चपाती सोबत देखील खाऊ शकता। तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे खापरी माशाच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा खापरी मासा आणा आणि आमच्या पद्धतीने हे कालवण करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते। जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या खापरी माशाच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।